आज संडे असल्यामुळे खूप सारे रायडर तुम्हाला रस्त्यामध्ये दिसतील. आय थिंक पोलीस आहे, पोलीसमध्ये काम करतो. 8-9 लाखाची बाईक असेल बरोबर. 8.5 आणि माझ्यासोबत खूप वेळा झालं की असं होतं की सगळे फोन बंद करून झोपतात. हो ये मेल्यानंतर काय होतं हे मेल्याशिवाय कळत नाही, पण जगून काय केलं याचं उत्तर बरेचदा मेल्यानंतरही मिळत नाही. नमस्कार मित्रांनो, मी गणेश शेळकर आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओचं टायटल बघून तुम्हाला नक्कीच कळलं असेल आज आपण कुठे चाललेलो. येस, आज आहे संडे आणि आपण ब्रेकफास्ट राईडला चाललेलो आहे. आणि समोर जवळ आपली बाईक आहे आणि इथं शेलचं पेट्रोल पंप आहे. हा जो रस्ता बघता मुंबई पुणे हायवे. आणि आपल्यासोबत अजून एक रायडर जॉईन होणार आहे आणि त्याची मी वाट बघते. मला एक 5 ते 10 मिनटामध्ये तो येत असेल कारण त्याचा कॉल आला होता, तो येणार आहे आणि भन्याड हा व्हिडिओ होणार आहे. आणि फर्स्ट टाईम मी काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आणि त्या व्हिडिओवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल नक्की चॅनल सबस्क्राईब करणं विसरू नका, फ्रीमध्ये आहे. खूप वेळ लागते व्हिडिओ बनवतो, काहीच केलं लागतं तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करा, नक्की करा. केलं असेल तर धन्यवाद आणि अजूनही केलं असं करून घ्या. तर आपला मित्र आला, तुम्हाला त्याचं इंट्रोडक्शन करून घ्या. चला, फायनली आपला मित्र आलेला समोरचं बघा असेल, प्रसन्न आहे आणि राहुल. आणि आता आपण राईडला चाललो. चला मग आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. चला, तुम्ही समोर बघत असाल तुम्हाला प्रसन्न जाताना दिसतो आणि त्याची बाईक आहे बेनली 502 TRKX 2020 मॉडेल आहे. आणि हा माणूस खूप मोटिवेशन आहे कारण की मी जेव्हा फर्स्ट टाइम भेटलो होतो त्याची थोडक्यात तुम्हाला स्टोरी सांगतो. आय थिंक हा मला वाटतं एका टपरीवरती उभा होता आणि मी याची बाईक बघितली आणि मला खूप आवडली कारण की त्यांनी बजाजची जी डिस्कवर आहे मला वाटतं 160R काहीतरी असेल आणि तिला एवढं मस्त मॉडिफिकेशन त्यांनी केलं होतं आणि मला एवढं आवडलं. मी त्याची स्टोरी पण इंस्टावर टाकली होती, तर खूप लोकांनी मला विचारलेलं आणि तो हाच तो भाऊ. आणि ती पण आपण बाईक काहीतरी दाखवू, पण त्याआधी तुम्ही स्क्रीनवर तुम्हाला फोटो दिसत असेल त्या बाईकचा. खूप भन्नाट असं त्यांनी ना एवढं मस्त मॉडिफिकेशन केलं, मला खूप आवडलं. आणि त्यानंतर मी त्याला ह्या बॅनलीवरती बघतो आणि खूप असं मला प्राऊड फील होतं आहे कारण की शून्यापासून त्याने सुरुवात केली आणि आज बघा त्याच्याकडे बॅनली आहे, बॅनली 502 TRKX 2020 मॉडेल. असं मोटिवेशन पाहिजे, ची आवाज खूप असं बरं वाटतं. आणि चला मग काय घडत गेलं तर तुम्हाला सांगत जाईल. आज संडे असल्यामुळे खूप सारे रायडर तुम्हाला रस्त्यामध्ये दिसतील. आता एक बघा MT वाला आहे आणि एक RC 200वाला, असे रायडर आम्हाला दिसतात आणि अजूनही पुढे दिसणार कारण की आज संडे आहे. संडे असल्यामुळे सगळे राईडला निघतात आणि खूप असं बरं वाटतं. आणि मी खूप महिन्यानंतर मी संडे राईडला निघालो. मोस्टली हे सगळ्यांना माहिती आहे की मी मंडेला निघतो कारण की क्राऊड नसतो आणि आज संडेला निघालो. तर बघा रायडर दिसायला सुरुवात झालेली आणि असं रायडिंग ग्रुपमध्ये आल्यासारखं वाटतं आणि खूप भारी वाटतं एकदम. गाडी चढवायला हो ये गो. मी संडेला मोस्टली राईड करत नाही, पण आज संडेला निघालो तर बघा 2 रायडर एक्स्ट्रा भेटले. एक MT वाला आहे आणि एक RC 200वाला आहे. आणि क्या आवाज, त्यांनी मग मस्त मॉडिफिकेशन केलं, सॅडल स्टे वगैरे लावलं. आय थिंक पोलीस आहे, पोलीसमध्ये काम करतो वाटतं. ब्रेकफास्ट करण्यासाठी आम्ही थांबलो होतो आणि समोर जर असेल तुम्हाला दोन्ही बाईक दिसत आहेत, आपली बाईक आणि बॅनली इथे दिसते. आणि आपल्यासोबत आपला आहे मित्र आपल्या प्रवासामध्ये आज. आणि जर थोडक्यात त्याची ओळख करून द्यायची म्हणली तर याचं नाव आहे प्रसन्न आहे आणि ही त्याची बाईक आहे. आणि खूप मोटिवेशनल भाऊ आहे कारण की याच्याकडे पहिले डिस्कवर होती, अजूनही आहे. तिला एवढं भन्नाट त्यांनी मॉडिफिकेशन केलं होतं ना, तेव्हाच आमची ओळख झाली होती. कारण मी ह्याला मी ह्याला विचारायला गेलो होतो की बाईकचं मॉडिफिकेशन कसं केलं, काय केलं. आणि खूप खर्च केला होता त्यांनी आणि कोण करणार नाही पण त्यांनी केलं. मला ते खूप असं बरं वाटलं. मी इन्स्टा स्टोरी पण ठेवली होती तेव्हा आणि खूप लोकांनी मला विचारलं. मला
वाटतं इंडियातली ती पहिली बाईक असेल त्याची मॉडिफिकेशन केली. डिस्कवरो 150 F होती आणि आज त्याच्याकडं ही बाईक आहे. मला वाटते 8-9 लाखाची बाईक असेल बरोबर. ऑन रोड 8.5 ऑन रोड 8.5 म्हणजे किती त्यांनी स्ट्रगल केला असेल इथपर्यंत येण्यासाठी आणि खूप बरं वाटलं भाऊ तुझ्यासोबत राईड करतो. थँक्यू आणि थँक्यू आणि असंच राईड आहे बाईक जो आहे. आम्ही ओळखतो एकमेकांना 3-4 months पासून राईट. बरोबर. आता आमची फर्स्ट राईड आहे आणि आम्ही ग्रुपमध्ये असं सहज मेसेज टाकला की एनीवन रेडी फॉर संडे राईड. तर मला भावाचा पहिला मेसेज होता की रेडी आहे आणि आम्ही रेडी होतो आणि निघालो आज. कोण येणार माहित नाही पण मी येणार बोललो होतो मी त्याला मी पण बोललो कोण नाही आलं तर मी येईन आपण दोघं तरी जाऊया. नक्की राईडला लास्ट मोमेंटला बरेच लोक असतात कॅन्सल करणार. बरोबर. म्हणून म्हटलं की जे फिक्स आहे तेच त्यांनाच घेऊन जाऊया पण आपण दोघंच आहे ठीक आहे. आणि माझ्यासोबत खूप वेळा झालं की असं होतं की सगळे फोन बंद करून झोपतात आणि खरंच खूप बरं वाटतंय. आणि आता आपण पावणा लेकला चाललेलो आहे. आता आपली पुढे जाण्याची वेळ आलेली आणि बाईक मागे घेतो. भाऊ पण पुढे निघाला प्रसन्न. माझा फोटोशूटचा प्लॅन चालला आहे. दोन्ही बाईक अशा समोर उभे राहतील. फोटो काढायचं ओके. काय बोलतो हो ये कडक. हा फोटो तुम्हाला आपल्या इन्स्टा आय डीवरती बघायला मिळेल. भावाचं पण इन्स्टा आय डी तुम्हाला स्क्रीनवर शो होत असेल. तुम्ही इन्स्टा आय डीवरती जाऊन फॉलो करा. त्याचा पण इन्स्टा आय डी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन भेटेल किंवा स्क्रीनवरती येत असेल जाऊन तुम्ही नक्की फॉलो करा. आणि चला मग आता पुढे जाऊया. चला आता निघूया. आता डायरेक्ट आपल्याला पावणा लेकला. आता मध्ये कुठेच नाही थांबायचं. डायरेक्ट आपल्याला आता निघायचं आहे. ओ ये क्या बात आहे. 2 इंडिकेटर चालू आले. काय बात भन्नाट. चला मग पुढे काय घडत गेलं तर तुम्हाला सांगत जाईल. चला फायनली पावणा लेकच्या इथं आपण आलेलो आहोत. मागे जर तुम्ही बघत असाल तुम्हाला पावणा लेक दिसतोय आणि आपलं बाईक जे आहे ते इथं पार्क केलेलं आहे. समोर बघत बॅनली इथे आणि आपली X+200 आहे आणि खूप भन्नाट असा व्ह्यू तुम्हाला दिसतोय. समोर जर बघत असाल पूर्ण हा लेक आहे आणि या साईडला जर तुम्ही पाहिलं हा तुंग फोर्ट तुम्हाला दिसतोय. आणि इथून जर तुम्ही असं केलात तर पूर्ण पावणा लेक कॅम्पिंग ही पूर्ण कॅम्पिंगच आहे. प्रायव्हेट प्रॉपर्टी, आपण पुढे जाऊ शकत नाही. आणि माझ्या मागं जर तुम्ही बघत असाल पूर्ण छोटासा एक डोंगर दिसत असेल त्या साईडला लोहगड आहे आणि लोहगडचा व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसेल तोही आपण शूट केला आहे. वरती आय कार्डवर लिंक येत असेल किंवा लिंक डिस्क्रिप्शन भेटेल जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. आणि खूप तोही भन्नाट व्ह्यू त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील आणि असेच भन्नाट व्ह्यू तुम्हाला इथे पण बघायला मिळतील. कधी आला तर नक्की इथे व्हिजिट करा. आणि पावसाळ्यात तर खूप छान इथं व्ह्यू असतं आणि कॅम्पिंग पण आहे. जर तुम्हाला इथे असेल तुम्ही कॅम्पिंग पण करू शकता. काहीतरी पर पर्सनचे 1500 रुपये घेतात. कॅम्पिंगसाठी पण आपण परत कधीतरी येऊ. समोर जवळ हा तुंग फोर्ट आहे आणि माझा प्लॅन तर आहे त्या फोर्टला जायचा. मग मी नक्कीच कॅम्पिंग करेल आणि कॅम्पिंग केल्यानंतर सकाळी उठून चेकआउट करायला लागतो मला 11च्या दरम्यान. तिथून त्याच्या आधीच मी निघेल आणि तोही फोर्टचा व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. पण आत्ता नाही, आत्ता आपण ही छोटीशी राईडसाठी आलो होतो आणि खूप बरं वाटते. आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आणि इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघताय तर नक्की चॅनल सबस्क्राईब करायला नसका. फ्रीमध्ये आहे, खूप वेळ लागते व्हिडिओ मला, पण काही सेकंड लागतात. तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करा नक्की करा. केलं असेल धन्यवाद आणि अजूनही केलं असेल करून घ्या. चला.